नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयची मुख्य खबर. राज्याच्या मुख्यमंत्र्याक माजी शासक सतीश सैल हेमी दिली कृतज्ञता. कारवार शहराच्या जिल्हा आस्पत्रेत कोविड पॉझिटिव्ह रुग्णाक आवश्यक आशिल्ले ऑक्सिजन उत्पादक 500 LPM आणि 390 LPM क्षमतेचे 3 जिनसेट ऑक्सिजन जनरेशन प्लांटाक मंजुरी दिल्ल्या मुख्यमंत्र्याक कारवार अंकोला क्षेत्राचे माजी शासक श्री सतीश सैल हेमी अभिनंदन केला. या प्लांटाक सिव्हिल आणि विद्युत कामगारीक ताबडतोब सुरू करचे असे आस्पत्रेचे कार्यकारी मंडळी जिल्हाडळीत आणि जिल्हाडळीत मंडळीक तेमी सुचयला. दिसात कोविड पॉझिटिव्ह संख्या वाढतेर असून रुग्णाक बेड व्यवस्था पूर्ण जावची नात. असे रुग्ण येतात आणि अशेच फुडें जाते रावल्यार फुडली परिस्थिती गंभीर जातली. तशेंच जाल्यार जिल्ह्यात दुसऱ्या जाग्यार ॲडमिट करूं साथ दिना. जिल्हा आस्पत्रेत जास्ती बेडाची व्यवस्था करून व्हेंटिलेटर आणि अगत्य कर्मचारी नेमक करचे अशी विनंती केला. तसेच जिल्हा उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमका सतीश सैल हेमी कृतज्ञता व्यक्त केला. राज्यात लॉकडाऊन काळात सकाळी 6 ते 10 वाजतापर्यंत जीवनावश्यक वस्तू खरेदीक आपले एरियात वाहन घेऊन वचूं मंजुरी. कारवार फाल्याच्यान 11 मेच्यान सकाळी 6 ते 10 वाजतापर्यंत अगत्य वस्तू खरेदी करूक वाहन घेऊन वचूक अनुमती आसा असे राज्य पोलीस महानिर्देशक श्री प्रवीण सौद हेमी ट्विट करून कळयला. जीवनावश्यक वस्तू भाजी दूध तरकारी खरेदीक सार्वजनिकान तेमतेमगेल्या भागात मात्र वाहन घेऊन वचूं शकतात जाल्यार स्वताच एरिया सोडून वाहन घेऊन गेल्यार वाहन जप्त करतले अशें कळयला. 10 तारखेच्या लॉकडाऊनाच्या पयल्या दिसाक वाहन न जावन खूप त्रास जालो. या तक्रारीचेर सार्वजनिकाक हो एक चान्स मानवीय दृष्टीन दिला. तेजो सदुपयोग करा अशें तेमी कळयला. कारवार सदाशिवगडचे राजलक्ष्मी ज्वेलर्स फॅब्रिक्स मालक राजेश भट हेमगेले कोविडान निधन. सरळ व्यक्तिमत्व शांत स्वभावाचे दिलदार मनाचे राजेश भट हेमगेले बेळगावच्या खाजगी आस्पत्रेत निधन झाले. कारवार माजी शासक श्री गंगाधर भट हेमगेले ते धाकटे भाव आशिल्ले. कारवारच्या तेमगेल्या हितचिंतकान खूप शोक व्यक्त केला. कोविडाची तिसरी लाट पसरची पहिली बंदोबस्तीसाठी कोविड टास्क फोर्स समिती रचया BS येडियुरप्पा. कारवार राज्यात कोविडाची तिसरी लाट थांबवूक या विचारान मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमी 10 मे दिसाक आपल्या अधिकृत निवासस्थानात कोविड उस्तुवारी मंत्री आणि अधिकाऱ्याबरोबर सभा घेऊन लोकांक अनगत्य भायर फिरचे थांबवू जाय. तिसरी कोविड लाट येवची कशी थांबवची हेचे खातीर टास्क फोर्स कमिटी रचवूक सांगले. कोविडाच्या प्रत्येक अधिकाऱ्यान कामात ढिलपणा दाखवू जायना. MLA आणि MP आपल्या क्षेत्रात राहून कोविड परिस्थिती सुधारणा हाडचो प्रयत्न करू जाय. स्टेप बाय स्टेप मेडिकल कॉलेज आणि आस्पत्रेत ऑक्सिजन जनरेटर प्लांट घालूक आताच्यान सुरुवात करू जाय अशें मुख्यमंत्र्यांक कळयला. राज्याची सगळी जिल्हा नोंदणी केंद्र आणि उपनोंदणी केंद्र 23 मे पर्यंत बंद उरतले. कारवार राज्यातले जिल्हा आणि उपनोंदणी केंद्र 23 मे पर्यंत संपूर्ण बंद उरतले अशें राज्य सरकारान आदेश केला. कोरोनाच्या वाढच्या संक्रमणाक लागून हो आदेश जारी केला अशें तेमी राज्य मुद्रांक आयुक्तान सांगला. पण जिल्हा आणि उपनोंदणी स्थगीत दवरला. संबंधित सगळ्या अधिकाऱ्यान केंद्र स्थानातच आपणाले कर्तव्य करचे अशी तेमी सुचयला. सदाशिवगड सावरगडाचेर इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम जावसाठी वाद विवाद चलते आशिल्लो जाल्यार आतां कोरोना महामारी लागून हो वाद थांबून आसा. सावरगडाचो पुराय व्हिडिओ पळोवसाठी रजत टॉक्स ह्या चॅनलान सावरगड पुराय एक्सप्लोर केल्ले व्हिडिओचे लिंक तुमकां डिस्क्रिप्शना सकयल दिल्ले आसा. तुम्ही हो व्हिडिओ जरूर पळयात आणि ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि ह्या स्टेडियम तुमकां जाय की नाका कॉमेंट्स करून जरूर सांगात. आणि रजत टॉक ह्या चॅनलाक तुम्ही सबस्क्राइब जरूर करा. मेरा टी-शर्ट वगैरह सब कुछ अटक रहा है झाड़ में. सो हे गाइस, हेलो एंड वेलकम बैक टू अनदर वीडियो. सो गाइस, आज का जो वीडियो मैं शूट कर रहा हूँ सावरगढ़ पे. सो आपने हाल ही में कंट्रोवर्सी देखा था गाइस, जो यहाँ पे एक स्टेडियम बनने वाला था. सो आपको क्या लगता है कमेंट में प्लीज़ बता देना, यहाँ स्टेडियम बनना चाहिए या नहीं. और मैं आज की वीडियो में पूरा सावरगढ़ कवर करने वाला हूँ. सो प्लीज़ बने रहेगा इस वीडियो में एंड तक. सो विदाउट वेस्टिंग टाइम गाइस, लेट्स गेट स्टार्टेड. इतल्यान कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.